नमस्कार मित्रांनो. म्हाडा कोकण मंडळाच्या सोडतीला सुरुवात झालेली आहे आणि कोकण मंडळाच्या सोडतीमध्ये जे काही स्कीम्स आहेत त्या स्कीमचे डिटेल व्हिडिओ तुम्हाला जर कुठल्या चॅनलवरती भेटत असतील तर आपल्या चॅनलवरती अर्थातच सर्व डिटेल रेराकडनं म्हाडाकडनं जे काही असेल लोकेशन बद्दल असेल त्यांची कार्पेट एरिया फ्लॅट्स असतील अ, आणि आणि मार्केटचे रेट काय आहेत त्यांचे रेंट किती असेल तिथं ह्या सर्व गोष्टी ह्या सर्व बाबी आपल्याला बऱ्याच स्कीम बद्दल आपल्याच चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. म्हाडा पुणे मंडळाची सोडत सुद्धा सुरू आहे आणि त्याबद्दलचे सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर ते बघू शकता किंवा जर तुम्ही म्हाडा कोकण मंडळामध्ये इंटरेस्टेड असाल तर त्याचे सुद्धा व्हिडिओज आता मी सुरुवात करतोय. सो त्या स्कीम मधील सर्वात इम्पॉर्टंट आणि एक वन ऑफ द टॉप लोकेशन्स मधला हा व्हिडिओ आहे आणि तो आहे हायलँड हेवन ठाणे. याचा स्कीम कोड आहे 363. तर या स्कीम बद्दल या प्रकल्पाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सो असेच आपल्याला तुम्हाला जर असेच व्हिडिओ हवे असतील तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करायचंय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण की शेवटपर्यंत मी तुम्हाला बरेच इन्फॉर्मेशन देणार आहे. यामध्ये आपण तुम्हाला एक्झॅक्टली जी बिल्डरची कॉस्ट शीट आहे ती सुद्धा दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला या प्रोजेक्ट बद्दल आयडिया येईल. सो जास्त वेळ न घालवता सर्वप्रथम आपल्या सेम स्टाईलमध्ये स्कीम डिटेल्स आपण बघूयात. सर्वप्रथम स्कीम कोड आहे 363. स्कीम नाव आहे हायलँड हेवन. याचं लोकेशन आहे ठाणे. इथे टोटल 12 फ्लॅट्स आहेत. कार्पेट एरिया ज्यांचं की 41-42 स्क्वेअर मीटर आहे. हे सर्व फ्लॅट LIG इन्कम ग्रुपसाठी आहेत. LIG म्हणजे ज्यांचं की वार्षिक उत्पन्न 9 लाखाच्या आत येतं, 6 ते 9 लाखापर्यंत असे. प्राइस आहे यांची 24.5 लाख. ऍडिशनल हे फक्त बेस प्राइस असते, यावरती ऍडिशनल चार्जेस लागतात. तर म्हाडाचे मागच्या ज्या कोकण लॉटरी झाल्या त्याच्यामध्ये तुम्हाला आयडिया आली असेल की ऍडिशनल चार्जेस बिल्डर टू बिल्डर व्हॅरी करतं आणि ते खूप जास्त पण होऊ शकतं, 10 ते 15 लाखापर्यंत पण जाऊ शकतं. सो ही 35 ते 40 लाखाच्या घरात पण जाऊ शकते टोटल कॉस्ट. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. पोझिशन याचं ऑलमोस्ट रेडी पोझिशन आहे. तिथे ऑलरेडी बाकीचे टावर्स कंप्लीट झालेले आहेत. हा टावर पण सुद्धा कंप्लीट झालेला आहे. इथे बिल्डरने ऑलरेडी पोझिशन दिलेले आहेत. लोक रेंटने सुद्धा देत आहेत फ्लॅट आणि ते रेंट किती आहे काय आहे ते ते पुढे बघणारच आहोत. कॉन्फिगरेशन इथे 1 BHK आहे. लिटिगेशन आहेत, 2 सिव्हिल केसेस आहेत. बट ऑलरेडी पोझिशन भेटलेलं आहे. तुम्हाला पण पोझिशन भेटेल आणि म्हाडा त्याच्यामुळे तुम्हाला काही इश्यू नाही येणार असं तरी मला वाटतंय. त्यानंतर बिल्डिंग टाईप बद्दल बोलायचं तर इथे टोटल 7 बिल्डिंग आहेत. त्याच्यापैकी जी म्हाडाची बिल्डिंग आहे ती 7वी बिल्डिंग आहे. ज्याच्यामध्ये की फक्त म्हाडाचीच नाही, ही कॉमन बिल्डिंग असणार आहे. सो अगेन गुड न्यूज, ही कॉमन बिल्डिंग असणार आहे. आणि यापेक्षा अजूनही खूप मोठी गुड न्यूज आहे जी की म्हाडाच्या फ्लॅटमध्ये तुम्हाला पाहायला नाही भेटत. ते सुद्धा मी तुम्हाला जेव्हा प्लॅन दाखवेल तिथे तुम्हाला समजेल. बट सध्यासाठी तुम्ही समजू शकता की ही कॉमन बिल्डिंग आहे. याच्यामध्ये की 1 to 6 फ्लोअर पर्यंत एक एक फ्लॅट आहे आणि पुढे 30th फ्लोअरला पण भाड्याचे फ्लॅट असतील असे त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेले होतं. बट तुम्हाला फ्लॅट आहेत सर्व आणि जे की बाकी बिल्डर जो बाकी प्रायव्हेटली विकतोय त्यामधलेच फ्लॅट म्हाडासाठी सुद्धा आहेत. सो खूप चांगली गोष्ट आहे. आणि या व्यतिरिक्त 1 to 6 टावर्स आहेत. पूर्ण 31 मजली बिल्डिंग आहे आणि सर्व अम्युनिटीज सर्व गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतील. सो लोकेशन बद्दल ज्यांना ज्यांना लोकेशनची आयडिया आहे, सो तुम्हाला हायलँड हेवन नाव सर्च करायचं आहे आणि तुम्हाला लोकेशन भेटेल. आणि ज्यांना ज्यांना ठाण्याच्या जवळपासच्या लोकेशनची आयडिया असेल त्यांना समजेल की लोकेशन किती प्राईम आहे. एक्झॅक्टली लोकेशनचा आजूबाजूचा एरिया थोडासा अनडेव्हलप्ड आहे, डेव्हलप होतोय आता कारण की मोठे मोठे प्रोजेक्ट, लोधाचा पण प्रोजेक्ट तिथेच आहे आणि थोडीशी अ, आजूबाजूला डेव्हलपमेंट बाकी आहे. बट तिथून जर कनेक्टिव्हिटीची गोष्ट कराल तर तुम्ही बघू शकता 4 रोड आजूबाजूला आहेत तुम्हाला. पहिला म्हणजे हा भिवंडी साईडचा रस्ता आहे, घोडबंदर रोड आहे, तो पण जवळच आहे. त्याच्यानंतर ईस्टर्न एक्सप्रेसवे हा पण जवळच आहे. त्यानंतर पुण्यासाठी जाण्यासाठी तुम्हाला पुणे रोड किंवा आग्रा साईडचा रोड हा पण जवळच आहे. आणि ठाण्याचं बस स्टँड सुद्धा जवळपास 5 किलोमीटर वरती आहे. रेल्वे स्टेशन 4 किलोमीटर वरती आहे. सो इन अ वे तुम्हाला सर्व दृष्टीने लोकेशन वाईज, कनेक्टिव्हिटी वाईज खूप चांगले आहे. आणि याच्या समोरच तुम्हाला बघू शकता बाळकम रोड पण आहे, साकेत रोड. सो तो पण वॉकेबल डिस्टन्स वरती आहे. सो त्याने तुम्ही सर्वच हायवेला कनेक्ट करू शकता. सो कनेक्टिव्हिटी वाईज एकदम बेस्ट आहे. आणि हायलँड हेवनचा तुम्ही बघू शकता. हा, तर हा व्ह्यू आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता कुठले कुठले टावर्स आहेत ते.
हे बघा, हा लोधा कासा रॉयलच्या बाजूलाच हायलँड हेवन आहे. आणि ही जी दिसते बिल्डिंग तुम्हाला, हे 1-2 बिल्डिंग आहे. हे 3-4, इथे 5-6 बिल्डिंग येईल. आणि त्यानंतर ही शेवटची जी बिल्डिंग आहे ती हायलँड हेवन 7 नंबरची बिल्डिंग आहे, जी की ज्यामध्ये की आपले म्हाडाचे फ्लॅट्स आहेत. काही 1 to 6 फ्लोअर वरती एक फ्लॅट आहे, एक फ्लॅट आहे, आणि 30th फ्लोअर वरती दोन, आणि दुसऱ्या एका फ्लोअर वरती दोन फ्लॅट, असे जवळपास 12 फ्लॅट, चार चार फ्लॅट वरती आहेत बहुतेक. असे टोटल मिळून 12 फ्लॅट्स आहेत. खालच्या 6 आणि वरती 6, असे टोटल 12 फ्लॅट्स तुम्हाला इथे बघायला भेटतील. सो लोकेशनची तुम्हाला आयडिया असेल, प्राईम लोकेशन आहे. त्यानंतर हा मास्टर प्लॅन, तुम्ही मास्टर प्लॅन बघू शकता. ही 1, 2, 3, 4, 5, 6 आणि ही 7 नंबरची बिल्डिंग. आणि बाजूलाच तुम्हाला बघू शकता इकडे रोड सुद्धा आहे. तर तुम्हाला व्ह्यू पण या साईडचा पण व्ह्यू चांगला आहे, आणि या साईडला तुम्हाला अम्युनिटीजचा व्ह्यूज आहे. सो दोन्ही व्ह्यूज तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि कॉमन बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही सोसायटीचाच पार्ट असाल. सर्व सर्व गोष्टी अम्युनिटीज तुम्हाला यूज करायला भेटतील. आणि अम्युनिटीजचं बोलायचं झालं तर सर्व अम्युनिटीज ज्या काही लागतात, क्लब हाऊस आहे, स्विमिंग पूल, जिम, गार्डन, बास्केटबॉल कोर्ट वगैरे सर्व अम्युनिटीज तुम्हाला इथे बघायला भेटतील. हे बघू शकता, चांगला लेआउट आहे. हा मास्टर प्लॅन, आर्किटेक्चर प्लॅन तुम्ही बघू शकता. स्क्रीनशॉट काढून तुम्ही झूम करू शकता. आणि फ्लोर प्लॅन एकदम, तो पण महत्वाचा आहे. जसं की सांगितलं की म्हाडाचा फ्लोर प्लॅन किंवा म्हाडासाठी जे फ्लॅट्स आहेत ते काही वेगळे नाहीत, त्याच्यामधलेच फ्लॅट आहेत. तर त्याच्यामध्येच जे काही तुम्हाला फ्लॅट आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यांचा कार्पेट एरिया कसा आहे, ते तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. तुम्ही पण स्क्रीनशॉट काढून ते बघू शकता थोडा वेळ, किंवा पॉज करून बघू शकता. सो एंट्री केल्या केल्या तुम्हाला लिव्हिंग प्लस डायनिंग एरिया भेटेल, 15 बाय 10चा. त्याला बाल्कनी आहे. म्हाडाच्या फ्लॅटला सुद्धा बाल्कनी आहे. सर्वात मोठी गोष्ट. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर कॉमन टॉयलेट बाथरूम 6.5 बाय 4.5ची. त्यानंतर किचन प्लॅटफॉर्म तुम्हाला, पॅरल किचन प्लॅटफॉर्म कधी आय शेपचा असेल, कुठे पॅरल असेल, व्हॅरी करतो थोडंसं. जवळपास 9 बाय 6.5चा आहे, आणि त्याला ड्राय बाल्कनी आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर तुम्हाला हा 1 BHK आहे, लक्षात घ्या. एक टॉयलेट कॉमन तुम्हाला बघितलंय, दुसरी टॉयलेट सुद्धा आहे इथे, जी की अराउंड सिमिलर साईजची आहे. त्यानंतर बेडरूम 10 बाय 10ची बेडरूम आहे. आणि बेडरूमला तुम्हाला बाजूला तुम्ही बघू शकता स्पेस दिलेली आहे, जिथे की तुम्ही वॉर्डरोब लावू शकता. त्यानंतर बेडरूमला सुद्धा बाल्कनी आहे. आणि म्हाडाच्या फ्लॅटला सुद्धा अशाच 3 बाल्कनी, 3 रूमला, किचनला बाल्कनी, हॉलला बाल्कनी, बेडरूमला बाल्कनी, अशा तिन्ही बाल्कनी भेटतील. आणि काइंड ऑफ सिमिलर लेआउट म्हाडाच्या फ्लॅटचा सुद्धा आहे, सर्व फ्लॅटचा. सो एकदम मस्त फ्लोअर प्लॅन आहे. मला तरी फार आवडलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जे बोललं होतं की सरप्राईज, तुम्हाला एक्झॅक्टली ऍक्च्युअल कॉस्ट शीट तुम्हाला दाखवते. हायलँड हेवन बिल्डिंग नंबर 7ची 1 BHK ची कॉस्टिंग, आणि आपला जो म्हाडाचा कार्पेट एरिया आहे त्याचीच कॉस्टिंग तुम्ही बघू शकता इथे कितीपर्यंत जाते. तर बिल्डरची कॉस्टिंग आहे जवळपास 76 lakhs. अर्थातच ही त्यांची कॉस्टिंग असते, याच्यामध्ये थोडेफार कमी होतात. बट तुम्ही, आणि कशी पेमेंट करायची ते सुद्धा दिलेलं आहे. बट ऑलरेडी पोझिशन असल्यामुळे तुम्हाला फुल पेमेंट करावं लागेल विदिन 90 days वगैरे. बट तुम्ही कॉस्टिंग तुम्ही कम्पेअर करू शकता. म्हाडाची कॉस्टिंग किती आहे, जवळपास 24-25 लाख, आणि ऍडिशनल कॉस्ट पकडली तर 35 पर्यंत तुम्ही पकडू शकता. आणि एक्झॅक्टली ऍक्च्युअल कॉस्ट किती आहे, 76 lakhs. तेच तुम्हाला दाखवते की म्हाडाची तुम्ही जरी कमी पकडली, कारण की सेमच फ्लॅट आहे तर कमी पकडण्याचा संबंध नाहीये. बट निगोशिएशन पकडून तुम्ही 65-70च्या रेंजमध्ये जरी पकडली तरी चांगली आहे. 70 जरी पकडली तुम्हाला, पुन्हा ऍडिशनल कॉस्ट पकडून 35 मध्ये फ्लॅट पडेल भाडा थ्रू. आणि त्याची ऍक्च्युअल कॉस्ट 70 लाख आहे. इथे रेंट 25 ते 30च्या रेंजमध्ये जातो, 20 ते 30च्या रेंजमध्ये जातो. सो तुम्ही 20 सेफर साईड 20 पण पकडू शकता. सो 1 BHKचा रेंट तुम्हाला भेटेल. सो फायनल वर्डिक्ट या प्रोजेक्ट बद्दलचं बोलायचं झालं तर, अर्थातच तुम्हाला आतापर्यंत समजूनच आले असेल की निगेटिव्ह पॉइंट मला तरी कुठलेही आढळले नाही. तुम्हाला काही लिटिगेशनचं वाटू शकतं ते, बट आय आय बऱ्याच मोठ्या प्रोजेक्टमध्ये लिटिगेशन्स असतात, त्याच्यामुळे मला तरी ते जास्त काळजीचं वाटत नाहीये. बट ते सोडून बाकीचे सर्व गोष्टी चांगल्या आहेत. लोकेशन एकदम अप्रतिम आहे, कनेक्टिव्हिटी एकदम अप्रतिम आहे, लेआउट खूप चांगला आहे, कॉमन बिल्डिंग आहे, सर्व तुम्हाला अम्युनिटीज बघायला भेटतील इथे. आणि तुम्हाला बाल्कनी सुद्धा भेटतील, जे की म्हाडाच्या फ्लॅटमध्ये फार कमी असतं. सो ओव्हरऑल माझ्याकडनं तरी बिग बिग बाय आहे. इथे अप्लाय करा तुम्ही. आणि हा टॉप 5 मधला प्रोजेक्ट असेल असं मला तरी वाटते. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती क्लिक करा, मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.